नमस्कार मित्रांनो, मी आज आलेली आहे मराठवाडा या ठिकाणी, मराठवाड्यातील नांदेड या ठिकाणी. आणि मी इथे एका कामानिमित्त आले होते आणि माझे नातेवाईक पण इथेच राहतात. एक थोडेसे दूरचे लांबचे नातेवाईक आहेत. तर त्यांनी मला खास मराठवाड्यातील खूप प्रसिद्ध असा नॉनव्हेज रस्सा वगैरे आहे, मटन रस्सा असं ते नेहमी बोलतात, सांगतात. पण मला काही कल्पना नव्हती. तर त्यांनी आज मला त्यांच्या घरी जेवणासाठी इन्व्हाइट केलेलं आहे. म्हणून मी आज त्यांच्या घरी पण पोहोचलेली आहे. आणि बघा, मी तुम्हाला दाखवते मित्रांनो. ही डिश तर मला अशी वेगळीच वाटत आहे. आजपर्यंत मी कधी ही डिश बघितली नाही. आणि हे बघा, ही मोठी ताट आणि यामध्ये बघा, हे भरपूर सारा रस्सा दिसतो आहे. हे पण काहीतरी पदार्थ आहे. आणि हे पण मला असं वाटते की हे बॉईल केलेलं वगैरे असेल मटण. आणि ही आहे भाकरी. आम्ही बोलले की पोळी नाही बनवत का, तर ते बोलतात की नाही, मटणसोबत आमच्याकडे भाकरी बनवली जाते. आणि आता आपण त्यांच्यासोबत म्हणजे त्यांना विचारूया की हे कसं बनवतात किंवा काय बोलतात त्याला. तर मी विचारते इथल्या ज्या ताई आहेत त्यांना की ताई, हे काय आहे नेमकं, याला काय म्हणतात? ते आहे मटणाचं सूप किंवा याला अळणी सुद्धा म्हणतात. म्हणजे तुमच्याकडे याला अळणी बोलतात का? आणि अच्छा, याला काय बोलतात? हा मटणाचा उकड आहे. याच्यात हळद आणि मीठ टाकून उकड केलेला आहे. अच्छा. आणि मग आता एवढी सारी भाजी खायची का? हो. आजपर्यंत तर आम्ही एवढी सारी भाजी कधीच खाल्ली नाही. आणि भाकरीसोबत कशी खाणार? ती भाकरीसोबत गरमागरम ही भाकरी. आणि मराठवाड्यातील हा स्पेशल मटणाचा पतला रस्सा आहे हा. आणि हा याच्यासोबत कुस्करून खायचा गरमागरम. अच्छा, म्हणजे एवढ्या भाकरीमध्ये, एवढ्या भाजीमध्ये ही भाकरी कुस्करायची आहे आणि नंतर खायची आहे. आणि हा सूप किंवा अळणी आहे हा स्पूनने प्यायचा आहे. अच्छा अच्छा, असं आहे. आणि मग तुमच्याकडे जर कोणी पण पाहुणे वगैरे आले तर तुम्ही हे असंच जेवण देता का त्यांना? म्हणजे एवढ्या ताटामध्ये आणि हा असाच रस्सा असतो का? हो, असाच असतो. अच्छा. आणि मग तुम्ही नॉनव्हेज असेल तर स्पेशली भाकरीच बनवता का? हो, स्पेशल भाकरी आमच्या इकडे मराठवाड्यात जास्त बनवतात. अच्छा. तर मित्रांनो, हे तुम्ही तर बघितलेलंच आहे. यांनी तर भरपूर सारं दिलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं पण आहे की कसं टेस्ट करायचं, कसं खायचं. तर मी हे काय बोलतात, अळणी, हे पहिल्यांदा टेस्ट करून बघते की कशी आहे ते. आणि मग तुम्हाला पण सांगते. मी असं ऐकलेलं आहे भरपूर वेळेस त्यांच्या तोंडातून की हे खूप पौष्टिक असते म्हणून. आणि हे त्यांनी सांगितलं पण आहे की जे मटनचे जे पीसेस असतात ते त्यांनी हळद मिठामध्ये जे शिजवतात त्याचं जो पाणी निघते त्याला ते इकडे मराठवाड्यात अळणी बोलतात. खूप मस्त आहे. म्हणजे त्यांनी थोडंसं लसण अद्रकची पेस्ट वगैरे टाकली असं थोडंसं वाटतं आहे टेस्टवरून. आणि हळद मीठ त्यामुळे. आणि हे मटण यामध्ये शिजलेलं आहे त्यामुळे मस्त छान टेस्ट आहे. आणि हे आहे त्यांचा उकड म्हटलं जात आहे. हे पण आपण टेस्ट करून बघूयात. कारण शक्यतो आपल्याकडं तर मटण हे फोडणीमध्ये किंवा मसाल्यामध्ये डायरेक्ट शिजवले जाते. पण यांच्याकडे हे अशी उकड पण बनवली जाते. लहान मुलांना पण हा पौष्टिक आहे. अच्छा. त्या सांगायला की लहान मुलांना पण हा पौष्टिक आहे आणि लहान मुलं पण हे खाऊ शकतात. कारण आपल्याकडे कसं शक्यतो नॉनव्हेजची भाजी जर बनवायची बोललं तर आपण डायरेक्ट मसाल्यामध्ये बनवतो आणि मग मुलं खाऊ शकत नाहीत. म्हणून त्यांच्याकडे चांगली पद्धत आहे. कांदा आणि लिंबू पण घ्या, कांद्यावरती मीठ टाकून घ्या. असे जर खालंच तर तुम्हाला मटणची काय टेस्ट आहे, खरी टेस्ट भाकरीसोबतची, ही लक्षात येईल. त्यामुळे. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, मी तर नॉनव्हेज म्हटलं की वेगवेगळ्या ठिकाणचं टेस्ट करायला जातच असते. आणि असं त्यांनी मला खास इन्व्हाइट केलेलं आहे. त्यामुळे मी तर हा चान्स सोडलेला नाही आहे. चला तर मग टेस्ट करून बघूयात. कारण मी आजपर्यंत खूप मराठवाड्यातील मटणची खूप स्तुती ऐकली होती, पण कधी टेस्ट केलेलं नव्हतं. आज तो मौका मिळालेलाच आहे टेस्ट करण्याचा. त्यामुळे मी ही टेस्ट करत आहे. आणि ही आहे भाकरी आणि हा रस्सा. ते भाकरीसोबत, गरमागरम भाकरीसोबत हा रस्सा कुस्करून खा. अच्छा, म्हणजे ती भाकरी पूर्ण या रस्स्यात कुस्करून खायची आहे, तरच टेस्ट लागेल का? मी कधी खाल्लेली नाही आहे तशी कुस्करून. मी प्रयत्न करते, पण आधी मी अशीच टेस्ट करते. कारण तो रस्सा बघून तर मला खूप छान वाटत आहे. भाजीसोबत खाण्याची वेगळीच मजा आहे. मस्त, खूप छान. आणि मला आता हॉटेलचं पण नॉनव्हेज आवडते, पण स्पेशली घरचं. आणि यांनी जे नॉनव्हेज बनवलेलं आहे याची टेस्ट थोडीशी वेगळी आहे. मला असं वाटतं की यांचे मसाले थोडेसे वेगळे असतील. आणि त्यांनी सांगितलं की घरी मसाले बनवतात ते सगळे.
आणि खूप छान आणि झणझणीत स्पायसी, खूप छान. त्या म्हणतात की तुम्ही कुस्करूनच खा, कुस्करूनच खा, तर मी आता कुस्करून पण खाते. बघा इथल्या ज्या ताई आहेत त्यांचा खूपच आग्रह दिसतोय की भाकरी कुस्करून खाल्ल्यावरच खूप छान टेस्ट येणार आहे, तशीच खा, त्याशिवाय मजा नाही येणार वगैरे वगैरे. त्यामुळे मी पण आता ही भाकरी कुस्करली आहे, पण हा भरपूरच रस्सा दिसत आहे. त्या बोलतात की एवढा रस्सा संपणार, कारण भाकरीला जास्त रस्सा लागतो त्यामुळे. आणि मी भाकरी कुस्करलेली आहे आणि आता मी भाकरी टेस्ट करते. मस्त. आणि हे खाते आता कुस्करलेलं, बघूयात. आणि खूप छान टेस्टी झणझणीत आहे एकदम, मस्त. आणि आणि आपल्याकडे जी पद्धत आहे नॉनव्हेज बनवायची, थोडासा गाढा रस्सा, त्याच्यापेक्षा हा पतला रस्सा खूप छान टेस्टी. आणि यांचे मसाले पण काहीतरी वेगळे आहेत, अप्रतिम टेस्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला पण कधी चान्स लागला तर तुम्ही पण मराठवाड्यातील मटण रस्सा टेस्ट करायला नक्की या. आता मी पीस ट्राय करून बघते. आणि बघा मित्रांनो, तुम्ही तर बघत आहात यांच्याकडे पीस पण किती छोटे छोटे छान एकदम स्मॉल साईजमध्ये कट केलेले आहेत. आणि आपल्याकडे विदर्भात तर खूप मोठे मोठे पीसेस असतात, त्यामुळे मला असं वाटतं की ते शिजायला पण भरपूर वेळ लागते. आणि एकदम बघा असं हाताने जरी आपण हे केलं तरी पण एकदम असे स्मूथ झालेले आहेत आणि खायला पण एकदम टेस्टी लागतील असं वाटते. बघू, ट्राय करू. मस्त. आणि एकदम छोटे छोटे असल्यामुळं खायला पण खूप इझी आणि खूप छान शिजलेले आहेत, त्यामुळे मस्त लागत आहे. आणि आता ना मी भाकरी आणि हा मटण रस्सा फिनिश करते, त्यानंतर आपण भेटूयात. मस्त पोटभर जेवण झालेलं आहे आणि हा थोडासा रस्सा माझ्या प्लेटमध्ये शिल्लक आहे. आणि हा रस्सा आता मी पिऊनच फिनिश करणार आहे, कारण हे बोलतात की हा जो रस्सा आहे तो फेकायचा नाही आहे, पिऊन बघा, टेस्ट करून बघा. तर चला, काय हरकत नाही, टेस्ट करून बघूयात आपण पण की पिल्याच्यानंतर कसं वाटते ते. मस्त आहे, कारण आपण जी भाकरी कुस्करली होती तिचे पण छोटे छोटे पीसेस या रस्स्यामध्ये शिल्लक राहिलेले आहेत. आणि राईसचे पण थोडे थोडे दाणे म्हणजे शीत याच्यामध्ये आहे थोडे थोडे, त्यामुळं मस्त वाटत आहे. आणि खरंच लाजवाब, मस्त.